केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कणकवलीमधील मोबाईल खरेदीसाठी ग्राहकांची पसंती नेहमी राज मोबाईल्स आणि इलेक्ट्रिक शॉपला असते। त्यामुळे राज मोबाईल शॉपीचे रिओपनिंग कणकवली तहसीलदार RJ पवार यांच्या हस्ते पार पडलं। कणकवली तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या राज मोबाईलचं ग्रँड रिओपनिंग कणकवली तहसीलदार RJ पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं। तसेच व्हिओ कंपनीच्या मोबाईलचे देखील फीत कापून अनावरण करण्यात आलं। कणकवलीत इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा मोबाईल घ्यायचा असेल तर पहिलं नाव येतं ते राज मोबाईलचं, कारण इथं ऑनलाईन रिचार्ज ज्यावेळी मिळत नव्हतं त्यावेळी राज मोबाईलचे मालक संतोष अंधारी यांनीच ते ग्राहकांना उपलब्ध करून दिलं। तसेच त्यांची सेवा आणि सुविधा देखील खूप चांगली असल्याचं राज मोबाईल शॉपीच्या ग्रँड रिओपनिंग प्रसंगी तहसीलदार RJ पवार यांनी सांगितलं। यावेळी संतोष अंधारी, साधना अंधारी, संदेश राणे, समीर ठक्कर, देव बाणे, मुकेश हतीसकर हे देखील उपस्थित होते। नामांकित कंपन्या असलेल्या म्हणजेच आयफोन, सॅमसंग, विवो, नोकिया, रेडमी, रिअलमी यांचे मोबाईल विक्रीसाठी राज मोबाईलनं उपलब्ध करून दिले। तसेच स्मार्ट टीव्ही, स्मार्ट वॉच, मोबाईल ॲक्सेसरीज हे देखील ग्राहकांना राज मोबाईलच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आले। कमीत कमी डाऊन पेमेंट आणि फायनान्सवर देखील हे मोबाईल ॲक्सेसरीज ग्राहकांना उपलब्ध करत असल्याचं संदेश राणे यांनी सांगितलं। तसेच संतोष अंधारे यांनी इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये आपण बरीच वर्ष काम केले आणि आता 14 वर्ष मोबाईल क्षेत्रामध्ये काम करतोय। त्यामुळे बाजारामध्ये आलेले नवनवीन मोबाईल ग्राहकांपर्यंत पोहोचवणं आणि चांगलीत चांगली सेवा देणं हेच आमचं काम असल्याचं अंधारे यांनी सांगितलं। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळू वालावलकर यांनी केलं। या ठिकाणी राज मोबाईल रिन्युएशन केलं गेलं आणि खरं तर कणकवलीमध्ये अनेक दुकानं शॉप झालेले आहेत, परंतु हे एक राज मोबाईल किंवा राज इलेक्ट्रॉनिक्स म्हणून जे काही प्रसिद्ध आहे कणकवलीमध्ये त्यातलं हे एक दुकान आहे आणि शॉप आहे। आणि ह्या शॉपमध्ये गेली कित्येक वर्ष मोबाईलचा व्यवसाय चालू आहे। विशेषतः लोकांना ऑनलाईन रिचार्ज करता येत नव्हतं, त्यावेळी खरं पहिलं रिचार्ज सेंटर यांनी या ठिकाणी ओपनिंग केलं होतं आणि आज त्याच शॉपचं रिन्युएशन करून लोकांना अधिक चांगली सेवा कशी देता येईल हे त्यांनी इथं या ठिकाणी करणार आहात। त्यामुळे त्यांचे ज्येष्ठ पिताजी अंधारी ज्येष्ठ जुने पत्रकार आहेत, त्यांचा माझा चांगला परिचय आहे, त्यांच्याशीही चांगला परिचय आहे आणि या ठिकाणी मला बोलवलं, शुभेच्छा धन्यवाद हे केलं तुम्ही का आपलं स्वागत केल्याबद्दल मी राज मोबाईलचा आभारी आहे। आणि या ठिकाणी राज मोबाईलचं गावोगावी प्रसिद्धी होऊन इथली सेवा जनतेला चांगली मिळेल अशी आशा व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो। राज मोबाईलचं आज रिओपनिंग झालं आहे। 14 वर्ष मी मोबाईल फील्डमध्ये काम करतो आहे। त्याच्या अगोदर 20 वर्ष मी इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये काम केलं आहे आणि ग्राहकांच्या सेवेसाठीच आम्ही कायम तत्पर राहिलो आहे। आणि आता नवीन काही भाग आम्ही घेऊन आलो, TV, त्या स्मार्टफोनमध्ये नवीन व्हरायटी, अगदी लेटेस्ट सेक्शन आम्ही डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो आहे। जे कणकवलीकरांसाठी नवीन गोष्टी आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यांनी लोकांनी लाभ घ्यावा आणि आमच्या सेवेचा त्यांनी भाग घ्यावा काही प्रमाणात, ही आमची इच्छा। काळाप्रमाणे सगळ्यांनी बदलत राहणं आणि अपडेट होणं फार महत्त्वाचं आहे। तर त्याच पद्धतीने राज मोबाईल पण गेली जवळपास ऑलमोस्ट 20-22 वर्ष मार्केटमध्ये आहेत, पण त्यांनी पण जो नियम आहे सृष्टीचा त्याप्रमाणे त्यांनी पण आपल्या याच्यामध्ये बदल करण्याचा निर्धार केला, निश्चय केला आणि अत्यंत आधुनिक असं पद्धतीचं त्यांनी अद्ययावत शॉप आता अपग्रेड केलेला आहे। त्या इथून पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना विवोकडून शुभेच्छा देतो
ग्रँड रिओपनिंग झालं आहे त्याबद्दल सर्व ग्राहक जे आहेत येत आहेत. ग्राहकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि चांगल्या ऑफर्स आपल्याकडे आहेत. त्या ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच एक 15 वर्ष राज मोबाईल हे कार्यरत असल्यामुळे लोकांना चांगली कशी सेवा देता येईल याचा आम्ही प्रत्येक वेळी विचार करत आहोत. तसेच रिओपनिंग करून ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा कशी देता येईल या संदर्भात आम्ही रिओपनिंग केलेलं आहे. आपल्याकडे उपलब्ध आहेत मोबाईलचे असेल असेसरीज त्याबद्दल काय सांगता? आपल्याकडे सर्व प्रकारचे ब्रँड रेडी स्टॉकला ठेवलेले आहेत. पहिलं ऑर्डरप्रमाणे जसं देत होतो आता रेडी स्टॉकला सगळ्या प्रीमियम सेगमेंट आपण ठेवलेले आहेत स्टॉकला. ग्राहकांना कुठचाही ग्राहक जरी आला 1 लाखाचा फोन असू दे 10,000चा किंवा 50,000चा आपल्याकडे रेडी स्टॉकला ठेवलेला आहे. आयफोन म्हणा, OnePlus म्हणा, विवो, ओप्पो, सॅमसंग सगळे ब्रँड आपल्याकडे रेडी स्टॉकला आहेत. तसेच आम्हाला फायनान्स कंपन्यांकडनंही चांगला हे सपोर्ट आहे. बजाज फायनान्स, TVS फायनान्स, सॅमसंग फायनान्स ह्या फायनान्स कंपन्या पण चांगल्या आम्हाला प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे कस्टमरला चांगली सेवा देता येते आम्हाला. 0 इंटरेस्टमध्ये कंपन्या कस्टमरला लोन उपलब्ध करून देत आहेत. ग्राहकांना आवाहन करेन की आमच्या ज्या ऑफर्स आहेत त्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. तसेच ग्राहकांना वेगवेगळ्या आम्ही आत्ताच असं नाही प्रत्येक दर महिन्यात दर आठवड्यात आमच्या वेगवेगळ्या ऑफर्स असतात त्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. राज मोबाईलच्या ओपनिंगच्या दिवशी आम्ही विवो Y56 खरेदी करतो आहे आणि चांगला परफॉर्मन्स आणि चांगली सर्व्हिस आम्हाला मिळते. शुभेच्छा आमच्यातर्फे सर्वांना असतील आणि अशी सर्व्हिस सर्वांना द्यावी हीच इच्छा आहे. मी राज मोबाईलमध्ये पहिल्यापासूनच येतो आहे. जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा मी पहिला फोन घेतलेला त्या टायमिंगपासून इकडे येतो आहे आणि हा मला फोन म्हणजे पहिल्यापासून इकडे घेत असल्यामुळे फोन म्हणजे म्हणून मी राज मोबाईलमध्ये हा फोन घेणार ठरवलं आणि इकडे आज फोन घेतला. आज त्यांची रिओपनिंग पण आहे त्याच दिवशी हा मी फोन त्यांच्याकडे घेतला. सेवा अतिउत्तम आहे सेवा आणि काही असलं तरी पण ते सर्व ॲडजस्टमेंट करून देतात त्यामुळे आम्ही इकडे येतो. S23 अल्ट्रा घेतला आहे सॅमसंग. शुभेच्छा म्हणजे अशीच वाटचाल प्रगती होत राहो राज मोबाईलची तर आमच्याकडून शुभेच्छा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.